आज आपण बनवणार आहोत मसाला लिंबू सोडा। त्यासाठी इथे मी 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे लिंबू अर्धा पिळून। हे पहा मी अर्धा लिंबू घेतलेला आहे याच्यामध्ये। आता आपण हे अर्ध्या लिंबाचा रस काढूया। लिंबू थोडासा आपण फोल्ड पण करायचा आहे, त्यामुळे काय होईल रस व्यवस्थित निघेल। हे पहा संपूर्ण लिंबाचा रस आता आपण काढून घेतलेला आहे। तर आता आपण हा मिक्स करायचा आहे। तर आपण हा मसाला लिंबू बनवत आहे। मसाला लिंबू सरबत म्हणजे जलजीरा। तर हे जलजीराचे पाकिट मिळतं असं, हे 1 रुपयाला एक पाकिट मिळतं। ह्याच्यात सगळे मसाले ॲड असतात, त्यामुळे तुम्हाला वेगळं जाऊन मार्केटमध्ये घ्यायची गरज नाहीये। तर हा तुम्ही कुठल्याही ब्रँडचा वापरा। इथे मी आता तुम्हाला ह्याच्यातून जलजीरा कसा बनवायचा किंवा मसाला लिंबू पाणी कसं बनवायचं ते दाखवते। तर आता हे आपण कट करून ह्याच्यामध्ये टाकणार। 3 ग्लाससाठी मी हे 2 सॅशे घेतलेले आहेत। 3 ग्लास बनवत असाल तर 2 सॅशे पुरेसे आहेत। तर आता आपण हे कट करून घेऊया। हे पहा हे दोन्ही पॅकेट्स मी कट केलेले आहेत। आता हे दोन्ही पॅकेट ह्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचे आहेत। लिंबू रस आपण पहिलेच टाकलेला आहे ह्याच्यामध्ये। तुम्ही अशा प्रकारे जर जलजीरा बनवला तर खूप छान लागेल आणि जलजीऱ्यामुळे थंडावाही मिळतो आपल्या शरीरासाठी। आता आपण काय करणार आहे ना, ही एक छोटी वाटी साखर आहे, ही ह्याच्यात टाकायची आहे। ही फक्त आपल्याला 1.5 वाटी टाकायची आहे, म्हणजे 3 ग्लाससाठी आपण 1.5 वाटी साखर घेतलेली आहे। तसं तुम्हाला साखर ह्याच्यात नसेल आवडत, नाही टाकली तरीही चालेल। आता आपण ही साखर विरघळवून घ्यायची आहे आणि थोडीशी पुदिन्याची जी पानं आहे ती ह्याच्यामध्ये चुरगळून टाकायची आहे। हे माझ्या कुंडीतलाच पुदिना आहे, त्याच्यामुळे छान चव येते जलजीऱ्याला। हे पहा असं मिक्स करून घ्या, साखर विरघळवून घ्या। तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यात सब्जा टाका, पण शक्यतो ह्याच्यात सब्जा टाकत नाही जलजीऱ्यामध्ये, पण तुम्हाला आवडत असेल तर नक्की टाका। ह्याची अशी आंबट गोड अशी चटपटीत चव असते, तुम्हाला हे खूप आवडेल। हे नक्की बनवून पहा तुम्ही। आता हे आपली साखर विरघळलेली आहे। आता मी हे तुम्हाला सर्व करून दाखवते ग्लासमध्ये। हे पहा ह्याच्यात मी 1.5 वाटी साखर टाकली होती। तर जलजीरा इतका छान टेस्ट नव्हती ह्याची करत, त्यामुळे पूर्ण मी संपूर्ण वाटी भरून टाकलेला आहे, म्हणजे 2 वाट्या मी साखर ह्याला टाकलेली आहे। आता आपल्या जलजीऱ्याची चव एकदम भन्नाट झालेली आहे। आता हा थंडगार जलजीरा आपण ग्लासमध्ये सर्व करूया आणि मी तुम्हाला हा सर्व करून दाखवते। हे पहा इथे मी ग्लास घेतलेला आहे सर्विंगसाठी। हे पहा आता आपण आपला जलजीरा किंवा मसाला लिंबू सरबत सर्व करणार आहोत। तर इथे मी ग्लास घेतलेला आहे, चमच्याच्या साहाय्याने ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे। आपलं चमच्यानेच टाका, म्हणजे इकडे तिकडे सांडणार नाही, व्यवस्थित हे होईल। हे पहा छान छान आपलं थंडगार असं। माझं पाणी थंड होतं त्यामुळे मी इथं आईस क्यूब टाकत नाहीये। तुमचं जर पाणी नॉर्मल असेल तर तुम्ही आईस क्यूब वापरला तरी चालेल, किंवा तुम्हाला नॉर्मल माठातलं पाणी आणि बनवायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता। आता हे मी तुम्हाला जवळून दाखवते। हे पहा आपलं थंडगार जलजीरा किंवा मसाला लिंबू सरबतचा ग्लास तयार आहे। तो मी लिंबूच्या स्लाइसनी सजवलेला आहे, पुदिन्याच्या पानांनी गार्निश केलेला आहे। कसं वाटत आहे, कसा दिसत आहे बघा, किती छान दिसत आहे हे। जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा। ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा। तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। माझी रेसिपी कशी वाटली तेही कमेंटमध्ये सांगा।